नांदेड़ शहर के म्यूनसिपल कॉरपोरेशन कामगार मुलाजिमीन यूनियन ने आज अपने मुख्तलिफ मुतालबात से मुतालिक एक एहतजाजी धरना शहर के बल्दिया उज़्मा के मेन गेट के सामने मुनक्किद किया। इस मौके पर इस एहतजाजी धरने के यूनियन के सदर गणेश शिंगे ने बल्दिया उज़्मा के कमिश्नर और दिगर अहदेदारान से मुतालिक अपने मुख्तलिफ मुतालबात इनके सामने रखे। इन अहदेदारान ने इन्हें यकीन दिलवाया कि वो इनके मुतालबात को जल्द अज जल्द हल करेंगे। नांदेड वगळा महानगरपालिकेतील कंत्राटी कामगारांचं विविध मागण्यांसाठी आंदोलन आयोजित केलं होतं। त्याच्यामध्ये आजच्या 10 तारखेमध्ये गेट सभा आणि 11 तारखेपासून बेमुदत काम बंद। महानगरपालिका प्रशासनासोबत दुपारी 12 वाजता मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये कामगाराच्या घरभाडे भत्त्याच्या व बोनसच्या मागणीसाठी पुढच्या महिन्यामध्ये आदेश देतो म्हणले आणि पुढच्या महिन्यापासून त्यांनी लागू करतो म्हणले। मृत कर्मचाऱ्याच्या वारसांना कामावर घेण्यासाठी पुढच्या उद्याच्या तारखेमध्ये कामावर घेण्यात त्यांनी कबूल केलेला आहे आणि बाकीच्या कर्मचाऱ्यांना जे पगारीमध्ये तफावत आहे, झाडू इतर कामगारांना पगार कमी आणि इतर कामगारांना पगार जास्त आहे, तर दोन्ही कामगारांना समान पगार देण्यात त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि त्याबाबतीमध्ये येत्या 2 दिवसांमध्ये मीटिंग होणार आहे। आजचं हे आंदोलन आमचं उद्याला काम बंद होतं, परंतु महानगरपालिका प्रशासनाने आमच्या मागण्या सकारात्मक दृष्टिकोनातून मान्य करून कबूल केले आता त्याची अंमलबजावणी करण्यासाठी त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे। यासाठी उद्याचं आंदोलन आम्ही परत घेतो आणि आज आमचं हे आंदोलन यशस्वी झालं आणि सर्व कामगारांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो। आपलं सर्व मीडियाचं आणि यूट्यूब चॅनलवाल्याचं सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो। धन्यवाद।